वैभवडी तालुक्यात आज सकाळी एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे। तरळे गगनबावडा मार्गावरील करूर घाट मार्गात आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली। त्यामुळे जे या मार्गावरची वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प झालेली आहे। गणेश उत्सव करून मुंबईच्या दिशेने परतीचा प्रवास करणाऱ्या अनेक चाकरमान्यांना याचा फटका बसलेला आहे। सध्या या मार्गावरची जी वाहतूक आहे ती वाहतूक फोंडा आणि विवडा घाट मार्गे वळवण्यात आलेली आहे आणि आपण पाहू शकता की अनेक वाहने जी अवजड वाहने आहेत ती या मार्गावरून जाणारी वाहने आहेत ती ठिकठिकाणी थांबवण्यात आलेली आहे। सायंकाळी उशिरापर्यंत हा घाटमार्ग सुरू होण्याची शक्यता आहे। या घाटमार्गाची दगड आणि मातीचा ढीग जो कोसळलेला आहे तो हटवण्याचे काम सध्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या वतीने करण्यात आलेले आणि सायंकाळी पर्यंत हा घाटमार्ग खुला होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे।